नमस्कार. आज जन्माष्टमी निमित्त मी एक स्वरचित कविता तयार केली आहे. तर मी आज तुमच्यासमोर ती स्वरचित कविता सादर करीत आहे. त्या कवितेचे नाव आहे कृष्ण जन्म. धन्य धन्य ते गोकुळ, धन्य धन्य ते गोकुळवासी, धन्य धन्य ते गोकुळ, धन्य धन्य ते गोकुळवासी. श्रीकृष्ण जेथे नांदले घेऊन बाल स्वरूपाशी, श्रीकृष्ण जेथे नांदले घेऊन बाल स्वरूपाशी. मोहक गोड रूपाची या भूल पडे सर्वास, मोहक गोड रूपाची या भूल पडे सर्वास. आश्चर्य होती सारे पाहुनी बाळकृष्णास, आश्चर्य होती सारे पाहुनी बाळकृष्णास. कमरेस कसला शैल शोभे मोर पीस डोक्यावरी, कमरेस कसला शैल शोभे मोर पीस डोक्यावरी. घेऊन जात असे गाय बाल गोपांसह यमुना तीरी, घेऊन जात असे गाय बाल गोपांसह यमुना तीरी. देह भान हरपते साऱ्यांचे वाजवी मधुर तो वेणी, देह भान हरपते साऱ्यांचे वाजवी मधुर तो वेणू. ऐकता सारे स्तब्ध होती बाल गोप गोपिका धेनू, ऐकता सारे स्तब्ध होती बाल गोप गोपिका ओ धेनू. मनी फुटत असे त्यांच्या प्रिय भक्तीचा पाहणा, मनी फुटत असे त्यांच्या प्रिय भक्तीचा पाहणा. होते प्रफुल्लित समोर दिसता काना, होते प्रफुल्लित समोर दिसता काना. गोकुळामध्ये होता ज्याचा वास, गोकुळामध्ये ज्याचा होता वास. गोपिकांसोबत ज्याने रचला रास, गोपिकांसोबत ज्याने रचला रास. यशोदा देवकी ज्याची होती मैया, यशोदा देवकी ज्याची होती मैया. तोच साऱ्यांचा लाडका श्रीकृष्ण कन्हैया, तोच साऱ्यांचा लाडका श्रीकृष्ण कन्हैया. धन्यवाद. आपल्याला जर ही कविता आवडली असेल तर मला सपोर्ट करा. हीच माझी